मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी, महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी कुठली कुठली डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत, तर लक्षात ठेवा आणि ही डॉक्युमेंट्स लवकरात लवकर काढून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, कारण इलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार आपण इंडियन नॅशनल असणं गरजेचं आहे. मग यामध्ये कुठलं कुठलं डॉक्युमेंट्स चालतील, काय काय चालू शकेल? जर आपल्या लिव्हिंग सर्टिफिकेटवरती नॅशनॅलिटी ही इंडियन अशी मेन्शन केलेली असेल तर वेगळ्या सर्टिफिकेटची गरज नाही, ते चालेल. किंवा पासपोर्ट आपल्याकडे असेल, इंडियन पासपोर्ट, तर त्यावरती इंडियन असं नॅशनॅलिटी मेन्शन केलेली असते, तो चालेल. किंवा वेगळं नॅशनॅलिटी सर्टिफिकेट जर आपण काढलेलं असेल तर ते चालेल. या तिन्हीपैकी कुठलंही एखादं एक डॉक्युमेंट हे तुम्हाला नॅशनॅलिटी सर्टिफिकेटसाठी चालू शकेल. शिवाय आणखीन एक, त्यामध्ये जर आपल्याकडे हे नसेल किंवा बर्थ सर्टिफिकेट असेल तर तेही चालू शकेल, कारण बर्थ सर्टिफिकेटवरती प्लेस ऑफ बर्थ हा भारतातला कुठला तरी ठिकाण मेन्शन केलेलं असेल की या ठिकाणी बर्थ झालेला आहे, जन्म झालेला आहे, तर तेही चालू शकेल. याचा अर्थ बर्थ सर्टिफिकेट, पासपोर्ट, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेटवरती लिहिलेलं इंडियन नॅशनॅलिटी, यापैकी कुठले डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी ग्राह्य धरता येईल. दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट. तर ते कशासाठी ते सांगतो. पहिली इलिजिबिलिटी कंडिशन होती की आपण भारतीय नागरिक असावं, त्यामुळं आपण नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे असं सांगितलं. दुसरी कंडिशन अशी की जर तुमच्याकडे महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट असल्याचा प्रूफ असेल, तुम्ही जर महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट असाल तर महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटसाठी कॅपमध्ये 85% सीट्स रिझर्व असतात महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटसाठी. शिवाय ऑल इंडिया रिझर्वेशन किंवा ऑल इंडिया कॅन्डिडेटसाठी 15% सीट्सच्या रिझर्व असतात. याचा अर्थ महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटसाठी असलेल्या 85 जागांमधून जर आपल्याला अप्लाय करायचं असेल, जास्त जागांसाठी आपल्याला अप्लाय करायचं असेल, तर आपल्याकडे महाराष्ट्रीयन असल्याचा पुरावा असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी काय चालू शकेल, तर त्यासाठी आपल्याला हवं डोमिसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्राचं किंवा बर्थ सर्टिफिकेट की ज्यावरती महाराष्ट्रातल्या एखाद्या ठिकाणचा उल्लेख असेल की या ठिकाणी जन्म झालेला आहे, किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट की ज्यावरती प्लेस ऑफ बर्थ म्हणजे जन्मस्थळ हे महाराष्ट्रीयन आहे किंवा महाराष्ट्रातील जन्मस्थळ आहे असं लिहिलेलं कंपल्सरी हवं. तर यापैकी जर एखादं डॉक्युमेंट असेल तर तुम्ही महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट कन्सिडर होता आणि हे एक अत्यावश्यक असणारं असं डॉक्युमेंट आहे. त्यासाठी वेगळं डोमिसाईल तुमच्याकडे असण्याची गरज नाही किंवा या बाकीच्या गोष्टी नसतील तर मात्र आपल्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. यानंतर मग आपल्याकडे 10वीचं मार्कशीट किंवा 10वीचं सर्टिफिकेट, 12वीचं मार्कशीट किंवा डिप्लोमाच्या बेसवरती जर ॲडमिशन घेत असाल तर डिप्लोमाचं मार्कशीट, त्यानंतर CET किंवा JEE मेन यांचं यावर्षीचं म्हणजे 2019 स्कोअर कार्ड. ही डॉक्युमेंट्स जनरल कॅटेगरीसाठी किंवा सगळ्यांसाठी आपल्याला लागतील. त्यानंतर SC आणि ST कॅटेगरीसाठी कुठले डॉक्युमेंट लागतील, आत्ता वरती सांगितलेले जे 5 डॉक्युमेंट्स आहेत त्याशिवाय आपल्याकडे असावं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी किंवा ट्राईब व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे आपल्याकडे असायला हवं. जर आपण NT, VJNT, VDT एक्सेट्रा, OBC, SBC, SEBC म्हणजे मराठा आरक्षण या कॅटेगरीमधून जर असाल तर आपल्याकडे वरच्या 5 डॉक्युमेंटशिवाय कास्ट सर्टिफिकेट, कास्ट ट्राईब व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि इन ॲडिशन टू दॅट म्हणजे त्याच्यासोबत आणखी एक नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मात्र त्या नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटची मुदत ही मार्च 2020 हवी, 31 मार्च 2020 ते व्हॅलिड असावं. तर एवढी डॉक्युमेंट्स आपल्याला त्या त्या कॅटेगरीनुसार लागतील. आता आपण जेव्हा पुढे फॉर्म भरू त्यावेळेला आपल्याला टाईप ABCDE असे महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटसाठी 5 पर्याय दिसतील. आणि जर तुम्ही महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट कन्सिडर नाही झालात किंवा तुमच्याकडे डोमिसाईल किंवा त्या टाईपचं मगाशी सांगितल्याप्रमाणे जर डॉक्युमेंट तुम्हाला नाही प्रोड्यूस करता आलं तर तुम्ही अदर दॅन महाराष्ट्र कॅन्डिडेट पकडले जाल, कन्सिडर व्हाल, आणि त्या केसमध्ये मग तुमच्या जे चान्सेस आहेत ॲडमिशनचे ते कमी जागांसाठी अवेलेबल असतील.
मग महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट हे कुठल्या कुठले असू शकतात, तर त्यासाठी हे 5 कॅटेगरी आहेत, त्यामध्ये टाईप ए बी सी डी ई असे आहेत. तर टाईप एमध्ये काय असतं, जर कॅन्डिडेटची 10वी आणि 12वी महाराष्ट्रातून झालेली आहे आणि त्याच्याकडे स्वतःचं डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, किंवा ज्याच्याकडं प्लेस ऑफ बर्थ महाराष्ट्रीयन आहे याचा प्रूफ आहे. टाईप बी मध्ये कोण जाईल, जे वरच्या कॅटेगरीमध्ये बसत नाहीत, म्हणजे 10वी 12वी कुठून तरी झालं असेल महाराष्ट्रातून किंवा बाहेरून, मात्र ज्याच्याकडे स्वतःचं त्याच्या आईचं किंवा वडिलांचं डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर तो टाईप बी या कॅटेगरीमध्ये जातो. जर तुमचे पॅरेंट्स हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतील आणि प्रेझेंटली महाराष्ट्रामध्ये पोस्टेड असतील, काम करत असतील, तर ते असे कॅन्डिडेट्स हे टाईप सी या कॅटेगरीमध्ये मोडतील. जर तुमचे पॅरेंट्स हे स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतील आणि सध्या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी पोस्टिंग असेल, आता महाराष्ट्रामध्येच पोस्टिंग असेल जनरली, तर ते जे कॅन्डिडेट्स आहेत, तर ते जे कॅन्डिडेट्स आहेत ते टाईप डी या कॅटेगरीमध्ये जातील. आणि टाईप ई कॅटेगरी म्हणजे आहे महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्युटेड बॉर्डर, म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरवरती जी काही गावं आहेत त्यांना महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटचा दर्जा दिला जातो. त्यामध्ये वेबसाईटवरती आपल्याला त्या गावांची, त्या तालुक्यांमधून वेगवेगळी जी कुठली गावं आहेत त्यांची लिस्ट पाहायला मिळू शकेल. तर त्यांना डॉक्युमेंट कुठलं आवश्यक आहे, त्यांना त्यांच्या जुन्या शाळेकडून म्हणजेच 12वीच्या कॉलेजकडून, त्यांच्या प्रिन्सिपलकडून, प्राचार्यांकडून मदर टंग मराठी असल्याचं प्रमाणपत्र प्रोड्यूस करावं लागतं. तर हे महत्त्वाचं डॉक्युमेंट त्यांनी आणायची गरज असते, म्हणजे मराठी मदर टंग असणं त्यांचं गरजेचं आहे. आणि पुढचं एक ऑप्शन म्हणजे की TFWS. TFWS या प्रकारामध्ये आपल्याला फी सवलत मिळते, ट्युशन फीमध्ये 100% सवलत मिळते. तर त्यासाठी आपल्याकडे कुठलं डॉक्युमेंट असावं, तर ते इन्कम सर्टिफिकेट आहे. मागच्या वर्षी इन्कम लिमिट ही 6 लाखाची ठरवली होती, आता यावर्षी लवकरच कळेल, शक्यतो ती वाढेल असं वाटतंय, पण बघूया त्यावेळेला. तर ते इन्कम सर्टिफिकेट आपल्याकडे जर अवेलेबल असेल आणि मेरिटमध्ये मार्क्स असतील, म्हणजे चांगले मार्क्स जर सीईटीला असतील, तर आपण या TFWS कॅटेगरीचा बेनिफिट घेऊ शकतो. TFWSचा बेनिफिट कोणी घ्यावा, शक्यतो ओपन आणि OBC या कॅन्डिडेटनं ह्या सवलतीचा बेनिफिट घ्यावा, कारण ज्या मुलांना कुठली फी सवलत मिळत नाही त्या मुलांसाठी ही ॲक्च्युअल TFWC स्कीम आहे. कारण यामध्ये हा ओवर अँड अबोव कोटा असतो, प्रत्येक कॉलेजमध्ये एक 5% सीट्स यासाठी ओवर अँड अबोव कोटामध्ये असतात, एक्स्ट्रा सीट्स असतात, आणि त्यामध्ये फक्त फीस सवलतीसाठी या सीट्स आहेत. त्यामुळं SC ST NT SBC या कॅटेगरींना ऑलरेडी 100% ट्युशन फीसमध्ये माफी असते, त्यामुळं त्यांना ह्या सवलतीचा वेगळा असा उपयोग होणार नाही. त्यामुळे ही सवलत प्रामुख्याने ओपन आणि OBC या कॅटेगरीनं घ्यावी. आपले जर काही डाऊट्स असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी माझा मोबाईल नंबर पण देत आहे, मात्र मोबाईलवरती फोन शक्यतो करू नका, फार तर व्हॉट्सअप चॅट केलं तर चालेल, फारच गरज पडली तरच फोन करू शकता. माहिती आवडली असल्यास नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यापुढील या वर्षीच्या जे काही ॲडमिशन प्रोसेसचे बारकावे आहेत, कारण या वर्षीपासून सेतू सुविधा केंद्रामधून या सगळ्या प्रोसेसेस होणार आहेत, तर यापुढील सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. आपलं चॅनलचं नाव आहे केमिस्ट्री विथ SK. सिलेक्ट द प्लेलिस्ट आणि त्या प्लेलिस्टमधून निवडा ॲडमिशन प्रोसेस. धन्यवाद.